आम्ही कुत्रे बोलत आवाज धोता चिड़ियाच्या महादर चौथ चल चल रे चल जय हिंद. माझे नाव दीपक गडेकर. आता आम्ही तुमका आता खबर हा परवरी खापरेश्वर देवाचो इश्यू जाल्लो. त्यांच्या देऊळ काढले, देऊळ मोडले, ते वडाचे झाड आले ते काढले आणि त्या बोबळान थंयसर दोन जे पोलीस ऑफिसर आले पोस्टिंग परवरचे, तो एक डीएसपी विश्वेश करपे आणि तो दुसरो मंदार परब. स्पेसिफिक हे दोगात पुलिसांनी थंयसर गाळी घातल्यो. कोण तरी एकल्याक अरेस्ट केलो म्हणून केलो, व्हडलो बोबाळ केलो. आणि आता गव्हर्नमेंट खंय ताका 12 तारखेक अवॉर्ड दिता. आनी कसलो अवॉर्ड दिता तेच कळना म्हाका. मार्च 12 तारखेक ताका अवॉर्ड दिता. आयजूच पेपरार येयला. ते आता ह्यो गाळी घातल्या म्हणून अवॉर्ड दिता काय आनी कितें अवॉर्ड दिता ते आमकां भितरली गजाल काय कळना. काय हे पैसे दिवन अवॉर्ड घेतले तें कळना. हो तुमकां आता खाबरेश्वर देव आसा पळय परवरी, तोच दाखयतलो तुमकां. ती आता पूजा बिजा करून काय फायदो ना. पूजा तुम्ही दाखयतात पळय पूजा करता म्हणून, आता काय फायदो ना. ती पयलीच सगळे कार्य पहिले सारखे करून ते मूर्ती काढून काढली. अदशी मूर्ती मोडून काढिना. कळ्ळें. लोकांक धावडून रातोरात मूर्ती काढतात व्हरतात आणि आता कंटेनरान दवरल्या आणि पूजा करता म्हणून दाखयतात तुम्ही. आता हे श्रेय तुमका काय माहिती ना. आता झाले दीस काबार. आता पाप केला पळय तेचे भोगूंक जाय. कितें आहा ते फळ भोगूंक जाय. आता पाप केला ते. जय हिंद, जय गोवा, जय गोमंतक आणि जय खापरेश्वर देव.